नमस्कार, मी हितेश उपासनी, एमडी टीव्हीच्या बातमीपत्रात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. वळूया बातमीकडे. शहादा तालुक्यातील सारंगखेडा येथील एकमुखी दत्तप्रभूंच्या यात्रोत्सवात आजपासून कोरोना नियमांचं पालन करून भाविकांना दर्शनासाठी खुलं करण्यात आलं असून अश्व विक्रीला प्रशासनानं परवानगी दिली असून अश्व बाजारात 1200 अधिक अश्व दाखल झालेत. सारंगखेडा येथील श्री एकमुखी दत्तप्रभूंच्या यात्रेला आजपासून प्रारंभ झालाय. यात्रेला परवानगी नसली तरी कोविड-19 नियम वाटी शर्तीवर यात्रेत भाविकांना दर्शनासाठी परवानगी देण्यात आली आहे. यात्रेला 350 वर्षांची परंपरा आहे. ही यात्रा महाराष्ट्रात दुसऱ्या क्रमांकाची यात्रा व घोडे बाजारासाठी प्रथम क्रमांकाची यात्रा म्हणून ओळखली जाते. यात्रेनिमित्त अश्व बाजारात देशातील विविध राज्यातून आतापर्यंत सुमारे 1000 घोडे विक्रीसाठी दाखल झालेत. त्याचबरोबर चेतक फेस्टिवलमध्ये विविध स्पर्धा घेण्यात येणार आहे. पुष्कर व रणोत्सवाच्या धर्तीवर चेतक महोत्सव घेण्यात येत असतो, परंतु कोविड-19 नियम अटीनुसार सशर्त घोडे बाजाराला परवानगी देण्यात आली आहे. अश्व बाजारात देशातील विविध राज्यातून अश्व विक्रेते दाखल झालेत. अश्व बाजारात देशभरातून सुमारे 2000 वरती अश्व विक्रीसाठी दाखल झालेत. मध्य प्रदेश, राजस्थान, पंजाब, उत्तर प्रदेश, हरियाणा, गुजरात, महाराष्ट्र अशा विविध राज्यातून अश्व खरेदी विक्रीसाठी येत असतात, अशी माहिती चेतक फेस्टिवलचे अध्यक्ष जयपाल सिंग रावल यांनी दिली आहे. आतापर्यंत सुमारे 1000 अश्व विक्रीसाठी दाखल झालेत. या ठिकाणी अश्वांचा तबेला व्यापाऱ्यांना राहण्यासाठी स्वतंत्र सोय करण्यात आली आहे व त्यांच्यावर आरोग्य विभागाची, घोडे व्यापारी व अश्व शौकीनांची विशेष काळजी घेतली जाणार आहे. सारंगखेडा यात्रा व घोडे बाजारावर पोलीस प्रशासनाची करडी नजर राहणार आहे. 3 पोलीस निरीक्षक, 3 सहाय्यक पोलीस निरीक्षक, हेड कॉन्स्टेबल, त्यांच्यात 40 पुरुष पोलीस कर्मचारी व 20 महिला पोलीस कर्मचारी असणार आहे. तसंच 120 होमगार्ड, त्यांच्यात 90 पुरुष व 30 महिला होमगार्डांचा समावेश आहे. या सर्वांचे प्रमुख नेतृत्व उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक बुधवंत असतील, अशी माहिती सारंगखेडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेश शिरसाट यांनी दिली आहे. आरोग्य विभागाचं 25 कर्मचारी नेमण्यात आले, त्यात वैद्यकीय अधिकारी 5, समुदाय विकास अधिकारी 4, आरोग्य सहाय्यक व सहायिका 3, परिचारिका 6, आरोग्य सेवक 4, परिचर 1 व प्रयोगशाळा वैज्ञानिक 1, असं एकूण आरोग्य यंत्रणा सज्ज आहे, अशी माहिती सारंगखेडा प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कांतीलाल पावरा यांनी दिली आहे. आरोग्य विभागानं दत्त मंदिर व घोडे बाजार येथे लसीकरणाचं कॅम्प देखील लावण्यात आलंय. प्राथमिक उपचारासाठी 2 बूथ लावण्यात येणार आहे. 2 रुग्णवाहिका 108 व 102 आपत्कालीन वेळी वापरासाठी देण्यात आलाय, अशी माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर महेंद्र चव्हाण यांनी दिली आहे. एमडीटीव्हीसाठी गणेश कुवर, सारंगखेडा, प्रतिनिधी.